ऐन दिवाळीच्या तोंडावर सोन्याच्या दराचा नवा उच्चांक पाहायला मिळतोय। सोनं प्रतितोळा 1,28,000च्या पार गेलंय। आज सोन्याच्या दरामध्ये तब्बल 1,100 रुपयांनी वाढ झाली आहे। तर चांदीच्या दरातही वाढ झाली आहे। चांदीचे दर प्रति किलो 1,85,000वर गेले। त्यामुळे सोनं चांदी खरेदी करणाऱ्या सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्याचं पाहायला मिळतं। गेल्या काही दिवसांपासून सोन्या चांदीच्या दरात सतत वाढ होताना पाहायला मिळते आहे। सोन्याच्या दरातील वाढ पाहूयात। 2020 ला 48,751, 21 ला 48,720 फार कमी वाढ झाली होती। 2022 ला आपण बघितलं तर 52,670, 5 ते 4,000 ची। 2023 ला जवळपास 12,000ची वाढ, 65,330। 2024 ला मात्र सोन्याच्या दरामध्ये आपण बघितलं तर जवळपास 12,000ची वाढ झाली होती। 24-25 मधला दर बघितला वाढ होती तर उच्चांकी वाढ पाहायला मिळते। 77,000वरून थेट 1,28,000वर सोनं पोहोचलेलं आहे।